नमस्कार. आज मी तुम्हाला आळूवडी बनवून दाखवणार आहे. त्याच्यासाठी लागणारं साहित्य: बेसन, याच्यात हे तांदळाचं पीठ एक अर्धा फुलपात्र, चिंच, गूळ, तीळ, शोप, जिरे, ओवा, लसूण आणि मिरची. थोडा सोडा घालणार आहे, थोडी धना पावडर, हळद, मीठ एक चमचा, अजून थोडं 1.5 चमचा मीठ घातलं मी, चमचा छोटाच आहे. गूळ, चिंच भिजत घालायची, याचं पाणी बनवून घ्यायचं आणि मग याच्यात हे भिजवायचं. जिरे, लसूण वगैरे सगळं मिक्सरला मी आता वाटून घेते. आता हे सगळं मी मिक्सरला वाटून घेतलं. चिंच, गूळ भिजत घातला होता, त्याचं पाणी बनवून घेतलं. आता मी सगळं एकत्र मिक्स करून घेणार. हे मिरची, लसूण, जिरे हे सगळं मिक्सरला वाटून घेतलं. गूळ, चिंचेचं पाणी आता हे सगळं असं व्यवस्थित एकत्र करून घ्या. तसं तसं थोडं थोडं पाणी आपण घालू शकतो. अर्धा तास हे भिजू द्यायचं. आता हे अर्धा तास भिजू देणार मी. बघा इथं आता हे अर्धा तास झाला भिजत घालून ठेवलेलं होतं. आता मी हे असं पानाला लावून घेणार. चालू आहे. लावून घेतलं मी पानांना पीठ. बघा आता हे असं वळून घ्यायचं, असं छान. असं आता हे सगळ्या पानांना मी लावून घेतलं.
असं मी तेल लावून घेतलं. यात असं ठेवायचे. खाली पातेल्यात पाणी घालायचं 1-1.5 ग्लास. याच्यावर हे असं झाकण ठेवायचं आणि आता हे मी गॅसवर ठेवलं. आता मी गॅस चालू करते. आता हे मी गॅसवर ठेवलं. आता हे अर्धा-पाऊण तास चांगलं होऊ द्यायचं. बघा आता हे पाऊण तास झालेला आहे. आता हे छान झालंय. आता हे अर्धा तास आपण गार होऊ द्यायचं. गार झालं की मग त्याचे छान वड्या पडतात. इकडे आता मी तेल गरम करायला ठेवलेलं होतं. आता मी अशा वड्या पाडून घेते छान. हे बघा आता अशा तळून घ्यायच्या. बघा मी आता अशा छान तळून घेतल्या सर्व वड्या. तुम्ही पण करून बघा, मुलांना आवडतात. लाईक करा, शेअर करा.